दिवस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। महाड तालुक्यातील राजवाडी ग्रामपंचायत इथं 1.5 महिन्यांपूर्वी बागुल ग्रामसेवक यांच्याकडे प्रहार अपंग संघटनेनं लेखी स्वरूपात 5% निधीची माहिती उपलब्ध व्हावी याकरिता अर्ज दिलेला होता, परंतु 1.5 महिना होऊन देखील ग्रामसेवकानं कोणतीही माहिती दिलेली नाही। त्या उलट उडवाउडवीची उत्तरं देण्याचं काम केलंय। यामुळे संघटनेच्या माध्यमातून अपंग बांधव राजवाडी ग्रामसेवकांचा कार्यालयीन दिवस असल्यानं विचारणा करण्यासाठी गेले असता ग्रामसेवक ग्रामपंचायतीला कुलूप लावून गेल्याचं समजलं। वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता ग्रामसेवकांनी कोणाचाही फोन कॉल उचलला नाही। अशा बेजबाबदार कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची गटविकास अधिकाऱ्यांकडे प्रहार अपंग संघटनेनं मागणी केली आहे। जर पत्र जातोय कुठल्या कार्यालयात, शासकीय कार्यालयात, तर 7 दिवसात त्याला माहिती देण्याचा हा कायदा आहे। आज 1.5 महिना झाला, 1.5 महिने त्यांनी आम्हाला लेखी उत्तर दिलेलंच नाही, माहिती तर दिलीच नाही। आज त्यांचा वाढ असताना सुद्धा ते इथं उपस्थित नाही। माझे अपंग बंधू 2 तास इथं उन्हामध्ये तळमळत आहेत। तेव्हा माझी सर्व अपंगाच्या वतीने आत्ता तुमच्याकडे मागणी आत्ताच्या आत्ता त्या ग्रामसेवकाला सस्पेंड काढण्यात यावा, तर आम्ही इथं हलणार नाही, आम्ही इथं उपोषणाला बसू। तर आमच्या अपंगाला हा जाणून बुजून सरपंच आणि ग्रामसेवकाकडून त्रास दिला जात आहे, छळ करण्यात येत आहे। आम्हाला आत्ता सस्पेंडची ऑर्डर पाहिजे। 30 जानेवारी रोजी आम्ही ग्रामसेवक यांच्याकडे एक लेखी पत्र दिला होता अपंग 5% निधीविषयी सखोल माहितीसाठी। आज जवळजवळ 1.5 महिना होऊन गेला, परंतु त्यांच्याकडून आम्हाला लेखी कुठलीही माहिती प्राप्त झालेली नाही। त्या संदर्भात आज गुरुवारी त्यांचा इथं वाढ असतो म्हणून त्यांना प्रत्यक्षात भेटण्यासाठी आलो होतो। सकाळी 9 वाजल्यापासून इथं आम्ही अपंग बंधू 1 वाजेपर्यंत इथं उभे आहात, पण अद्यापपर्यंत ग्रामसेवक किंवा तिथला कुठलाही कर्मचारी हजर नाही। आणि ग्रामपंचायतीला हा कुलूपही सुद्धा आहे। माननीय BDO साहेबांना व प्रधान मॅडमला यांच्याकडे तक्रार करीत असताना शासकीय अधिकारी, विस्तार अधिकारी साहेब वगैरे इथं हजर झाले असताही सुद्धा अजूनपर्यंत इथं ग्रामसेवक हजर झालेले नाही। तर माझी शासनाकडे मागणी आहे, अशा बेजबाबदार ग्रामसेवकावर कारवाई करण्यात यावी व त्याचं पत्रही आमच्या अपंग बांधवाला देण्यात यावे, ही माझी अशी मागणी आहे। राजेवाडी ग्रामपंचायतीमध्ये अपंगांच्या मागण्यांसाठी ग्रामपंचायतीकडे काय 25 जानेवारीला पत्रव्यवहार त्यांनी केला होता आणि त्या संदर्भात आज त्यांचा वार असल्यामुळे ग्रामसेवकांचा राजेवाडीचा सर्व मंडळी सकाळी 9 साडेनऊ वाजल्यापासून काहीतरी इथं नाव काय ग्रामसेवकाचं? बागुल, हां ग्रामसेवक बागुल इथे नाहीत। त्याच्यानंतर आज गटविकास अधिकारी माननीय प्रदेश साहेब हे रजेवर असल्यामुळं आणि जे आपले सहाय्यक गटविकास अधिकारी आहेत कापसाहेब, त्यांचा कलेक्टर ऑफिसला मीटिंग असल्यामुळे त्यांनी आम्हाला फोन केला की बाबा ते ग्रामसेवक राजेवाडीला नाहीत, सर्व लोक इथं जमलेले आहेत तिथं, तर तुम्ही जाऊन काहीतरी संपर्क करा। त्याला आम्ही फोन करण्याचा प्रयत्न केला, तर त्यांचा फोन त्यांनी काही रिसीव्ह केला नाही, त्यांना मेसेज टाकले। नंतर मग आमचे सिनियर क्लार्क जे आहे जंगमअण्णा, त्यांनी त्याच्याशी संपर्क केला। ते म्हटले ठीक आहे मी आहे इकडे, पोलीस स्टेशनला ते गेले होते। त्यावेळेस आम्ही सर्वजण, मी गुरव आमचे कक्षा अधिकारी आहेत ते, आणि तिथं पोलीस स्टेशनला आम्ही भेट दिली, तर काही ते आम्हाला मिळाले नाहीत। तिथं आम्हाला मिळाले नाहीत, मात्र पोलिसांनी आम्हाला अशी माहिती दिली की ते बाबा काहीतरी इथं अर्ज द्यायला आले होते, ठीक आहे। तर त्याच्यानंतर आम्ही तिथून डायरेक्ट इकडं आम्ही ग्रामपंचायतीवर हजर झालेलो आहोत। ग्रामपंचायतीमध्ये हजर झाल्याच्यानंतर तरी पण ते इथं उपस्थित नाहीत। त्यानंतर सरपंच मॅडमकडे मी संपर्क केला, तर त्यांनी सुद्धा असं उत्तर देताना मी सांगितलं बाबा तुमच्या अपंगाच्या संदर्भामध्ये तुम्हाला 25 जानेवारी त्यांनी पत्र दिलेलं आहे, त्याच्यावर तुम्ही कुठल्या प्रकारची कारवाई केलेली नाहीत। तर त्यांनी असं त्यांनी सांगितलं मला की बाबा आम्ही त्यांचा जे अर्ज आलेला आहे त्यांना आम्ही लेखी उत्तर दिलं आहे, मात्र प्रत्यक्ष इथं अपंगांचे त्यांचे जे हुरजूक आहेत त्यांचे अध्यक्ष अपंगाची संघटनेचे, ते म्हणतात आजपर्यंत त्यांची काय आम्हाला कुठल्या प्रकारची माहिती मिळाली नाही। आता ह्याच्यामध्ये एकच सांगू शकतो की बाबा आजचा वार असल्यामुळं ग्रामसेवक आणि समजा सरपंच ठीक आहे, पण ग्रामसेवक आणि पंचायतीमध्ये हजर असणं अतिशय गरजेचं होतं। आता ग्रामसेवकसुद्धा नाहीत, सरपंच पण नाहीत, आता येतील म्हटल्यानंतर आताच झाले, आता 1 वाजले, आता सकाळपासून अपंग उपस्थित आहेत। सोमवारी माझी सर्वांना विनंती आहे, माझे पत्रकार मित्र वगैरे आहेत आमचे, किरवे साहेब आहेत, चॅनलचे मित्र आमचे आहेत,
की आता तुमच्या मागणीशी तुमच्या मताशी आम्ही पूर्णपणे सहमत आहोत पंचायत समितीचे अधिकारी म्हणून. सोमवारी गटविकास अधिकारी आपल्याकडे इथं येणार आहेत. तर त्याच्यानंतर आपण सर्वांनी तिथं आल्यानंतर त्याच्यामध्ये तिथं आपण त्याचं जो काय आहे त्यांनी काय पत्र दिले त्यानंतर त्यांना घेऊन तिथं बोलवतील साहेब आणि त्याच्यावरती योग्य तो कारवाई करण्याच्या बाबतीत मिडियम जाऊन आम्ही स्वतः जे तुमची माहिती आहे त्यांना सांगणार. तुम्ही सुद्धा तिथं यावं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.